भिवंडीतील मराठेपाडा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरातही शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा करण्यात येतोय। या सोहळ्याची लगबग इथं पाहायला मिळतेय। काल मंदिराला स्वराज्य तोरण बांधून कार्यक्रमाची सुरुवात झाली। श्री छत्रपती संभाजी महाराजांचा तिथीनुसार जन्मोत्सव सोहळा आणि लाडू तुलाही करण्यात आली। तसंच रात्री गोंधळाचा कार्यक्रम देखील संपन्न झालाय। आज शिवराज्याभिषेक सोहळा आणि छत्रपतींचा पालखी मिरवणूक सोहळा देखील संपन्न होणार आहे। तर भिवंडीमध्ये देखील हा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झालेला आहे। तिथे देखील अनेक शिवभक्तांनी दाखल झालेले होते, तिथे गर्दी केलेली होती। भिवंडीतील मराठेपाडा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरातही शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात येतोय। या सोहळ्याची लगबग देखील आता इथे पाहायला मिळते आहे। मंदिर प्रशासनाकडून या ठिकाणी तयारी देखील करण्यात आलेली आहे।